हॅलो, यंदाची रेसिपी पाहताय ना, बाजूला बेल आहे ती प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर पण करा. धन्यवाद. हे पाहताय ना, मी चिकन सुक्कं करून घेतलेलं, शिजवून घेतलेलं आहे. त्याला पण थोडंसं मसाला लावला आहे. आता हे आपण सर्व या पावावर टाकणार आहोत. आपण ओव्हनमध्ये बनवणार आहोत. त्याच्यावर आपण चिली फ्लेक्स टाकलेले. ओरेगानो टाकणार आहे. आपण एकदम 2 पिझ्झा बनवणार आहोत ओव्हनमध्ये. चीज टाकणार आहोत. मोझरेला पिझ्झा चीज टाकणार आहोत. ओव्हनमध्ये ठेवणार आहोत. दोन्ही पिझ्झे आपण एकत्रच ठेवणार आहोत. आणि आपले पिझ्झा पाव रेडी आहे ना, म्हणून फक्त 5 मिनिटं ठेवणार आहोत आणि 5 मिनिटानंतर चेक करणार आहोत आपलं शिजलं की नाही. चीज आपलं वितळलं की आपण पाव काढून घेणार आहोत. 5 मिनिटावर ठेवलेलं. अशा प्रकारे आपण चिकन पिझ्झा आता झालंय. आपलं पिझ्झा रेडी. आता आपण काढून घेणार आहोत.